सेकंड लेक्चर मध्ये चॅप्टर नंबर फर्स्ट बेसिक कन्सेप्ट इन जिओमेट्री मध्ये प्रॅक्टिस सेट 1.1 मधील सेकंड क्वेश्चन्स पाहायचा आहे. ओके, आता आपण फर्स्ट एक्झाम्पल पाहिलेलं आहे. प्रॅक्टिस सेट 1.1 मधील फर्स्ट एक्झाम्पल पाहिलेलं आहे. कोणतं होतं ते फर्स्ट एक्झाम्पल? दोन पॉइंटचे कोऑर्डिनेट दिले असतात, त्या दोन पॉइंटचे कोऑर्डिनेट दिले असतात, त्या दोन पॉइंट मधील डिस्टन्स फाइंड आउट करणे हे एक्झाम्पल आपण पाहिलेलं आहे. ओके, आता त्याच डिस्टन्स फॉर्म्युल्यावर आपल्याला क्वेश्चन नंबर सेकंड दिलेला आहे. काय आहे क्वेश्चन नंबर सेकंड? पहा, इफ द कोऑर्डिनेट ऑफ पॉइंट ए इज x, if the coordinate of point A is x and that of B is y, म्हणजे A या कोऑर्डिनेटचा पॉइंट A या कोऑर्डिनेट काय आहे? x आहे आणि पॉइंट B चा कोऑर्डिनेट काय आहे? y आहे. पॉइंट A चा कोऑर्डिनेट x आहे आणि पॉइंट B चा कोऑर्डिनेट y आहे. तर तुम्हाला शोधायचं आहे फाइंड द डिस्टन्स AB. काय शोधायचं आहे तुम्हाला? फाइंड द डिस्टन्स AB. ओके, त्यामध्ये दोन एक्झाम्पल इथे लिहिलेले आहेत. फर्स्ट वन एक्झाम्पल आणि सेकंड वन एक्झाम्पल. राइट, फर्स्ट वन एक्झाम्पल काय आहे ते पहा बरं जरा. x is equal 1 and y is equal 7. राइट, मग आपल्याला द कोऑर्डिनेट ऑफ पॉइंट A म्हणजे x आहे. मग x ची व्हॅल्यू काय दिली तुम्हाला? 1 and the coordinate of point B means y. y ची व्हॅल्यू काय दिली तुम्हाला? 7. राइट, आता तुम्हाला डिस्टन्स AB काढायचा असेल तर याच्यामध्ये कोणता कोऑर्डिनेट बिगर आणि कोणता कोऑर्डिनेट स्मॉलर ते डिसाइड करा. आता यामध्ये पहा बरं कोण मोठा आहे कोण छोटा आहे तुम्हाला दिलेला. 1 is and 7. 1 and 7 मध्ये कोण ग्रेटर कोण स्मॉलर? ऑलमोस्ट 7 is ग्रेटर. दोन पॉझिटिव्ह नंबर दिलेले तुम्हाला, ज्यामध्ये आपला 7 हा काय आहे? ग्रेटर आहे. म्हणजे 1 is smaller and 7 is greater number. ओके, देन जर आता 1 is smaller असेल 7 is greater असेल तर x y मध्ये कोण बिगर आणि कोण स्मॉलर? x and x is the smaller than y. x हा y पेक्षा कसा आहे? स्मॉलर आहे. ओके, मग तुम्हाला कोणता डिस्टन्स फाइंड आउट करायचा आहे? डिस्टन्स AB. डिस्टन्स AB is equal स्मॉलर कोण आहे? x, बिगर कोण आहे? y. मग आपल्याला डिस्टन्स फाइंड आउट करायचा असेल तर काय सांगितलं होतं पहा पहिल्या लेक्चर मध्ये, जो तुमचा बिगर कोऑर्डिनेट आहे त्या बिगर कोऑर्डिनेट मधून स्मॉलर कोऑर्डिनेट काय करा? सबट्रॅक्ट करा. राइट, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी बिगर कोऑर्डिनेट y आहे, स्मॉलर कोऑर्डिनेट x आहे, त्याच्यातून काय करावं लागेल? सबट्रॅक्शन. y मधून x काय करावं लागेल? सबट्रॅक्ट करावं लागेल. मग y is 7 minus x is 1. The coordinate, the distance of AB, the distance of AB is equal 6. Right? हे तुम्हाला एका मार्काला सम येतं. किती मार्काला सम येणार आहे? 1 मार्क. राइट, मग त्यामध्ये तुम्हाला या पद्धतीने लिहिता आलं पाहिजे. ओके, आता इथे तुम्हाला सेकंड एक्झाम्पल दिलेला आहे. आता यामध्ये पण सेकंड एक्झाम्पल मध्ये पहा, the coordinate of point x is -3 and the coordinate of point B is 7. आता मी इथे हे स्टेटमेंट हे जसंचे तसे इथे लिहा. आता याच्यामध्ये पहा x is equal -3 and y is equal 7 दिलेला आहे. राइट, यात बिगर कोण स्मॉलर कोण पहा. -3 means -3 and 7. निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह असेल तर पॉझिटिव्ह हा त्याचा असतो बिगर असतो. म्हणजे 7 हा काय आला? बिगर नंबर. मीन्स y x is smaller than y is bigger. y हा तुमचा काय आलेला आहे? मोठा आलेला आहे आणि x काय आलेला आहे? छोटा आलेला आहे. मीन्स y is bigger coordinate and x is smaller coordinate. Find the distance of AB means distance AB is equal. Distance AB is equal. y is greater than a. y चा कोऑर्डिनेट मोठा मीन्स y मायनस काय ना x. मोठ्या कोऑर्डिनेट मधून छोटा कोऑर्डिनेट काय करावं लागेल? मायनस. मीन्स y मीन्स किती आलेला आहे? 7 मायनस x is equal -3. मग त्याला ब्रॅकेट करा -3. ओके, आता त्याची साइन चेंज करून घ्या. यामुळे याची साइन चेंज झाली, काय झालेली? +3. निगेटिव्हचा पॉझिटिव्ह झाला. आता यांची काय होणार? सबट्रॅक्शन होणार का? नाही. आता यांची काय होणार आहे? ऍडिंग. मीन्स द डिस्टन्स ऑफ AB is equal 10. राइट, असा हा तुमचा सेकंड क्वेश्चन होता.
त्याच्यामध्ये अजून एक्स्ट्रा क्वेश्चन्स आहेत ते तुम्हाला पुढे सॉल्व्ह करायचे आहेत. ओके, तर आता आपल्याला प्रॅक्टिस सेट 1.1 मध्ये क्वेश्चन नंबर 3 पाहायचा आहे. क्वेश्चन नंबर 3 काय आहे ते आपण जाणून घेऊ. बघा, फ्रॉम द इन्फॉर्मेशन गिवन बिलो तुम्हाला काही इन्फॉर्मेशन दिलेली आहे. ओके, फाइंड विच ऑफ द पॉइंट्स इज बिटवीन द अदर टू, म्हणजे कोणता पॉइंट दोन पॉइंटच्या बिटवीन आहे हे तुम्हाला काय करायचंय, शोधायचं आहे. पुढे अजून क्वेश्चन आहे बघा, दोन पॉइंटच्या मध्ये बिटवीन पॉइंट मीन्स कोणता, मध्ये पॉइंट असणारा कोणता आहे हे पण शोधायचं आहे. अँड पुढे दिले पहा, इफ द पॉइंट्स आर नॉट कोलिनियस देन सो. आता तुम्हाला लक्षात आला असेल नेमकी प्रश्न काय पहा, तुम्हाला एकूण 3 पॉइंट दिले जातील, टोटल 3 पॉइंट्स दिले जातील आणि ते 3 पॉइंट्स कोलिनियर पॉइंट्स आहेत की नाही ते पण डिसाइड करायचे. आणि ते डिसाइड केल्यानंतर तुम्हाला हे ठरवायचं की त्या दोन पॉइंट मधील बिटवीन पॉइंट्स कोणता असेल हे सुद्धा डिसाइड करायचं आहे. ओके, मग फर्स्ट वन असा प्रश्न पडतो आपल्याला की कोलिनियर पॉइंट्स मीन्स कोणते पॉइंट, कोलिनियर पॉइंट्स म्हणजे काय. बघ, एक 7व्या आठवड्याला कोलिनियर पॉइंट्सची संकल्पना किंवा कोलिनियर पॉइंट्स आपण पाहिलेला आहे, तो तुमच्या स्मरणात लक्षात आहे की नाही मला माहित नाही, बट तुम्ही विचार करा की नेमकी कोलिनियर पॉइंट्स काय. ओके, तर आपण कोलिनियर पॉइंट्स वर आधी पहिल्यांदा पाहू की सपोज 3 पॉइंट्स तुम्हाला दिलेले असतील, राईट. हे 3 पॉइंट्स मीन्स ए बी अँड सी. हे तिन्ही पॉइंट जर एकाच लाईन मधून जात असेल, एकाच लाईन मधून 3 पॉइंट इंटरसेक्ट करत असेल, 3 या 3 पेक्षा जास्त, हे एकाच लाईन मध्ये जर ते 3 पॉइंट इंटरसेक्ट करत असेल तर ते तिन्ही पॉइंट्स काय आहेत, कोलिनियर पॉइंट्स आहेत. अशी संकल्पना, असं स्टेटमेंट आपण 7व्या आठवड्याला पाहिलेले आहे, ते मी मराठीत तुम्हाला सांगितलेलं आहे. ओके, 3 पॉइंट्स काय सांगितलेत त्यांनी, ज्यावेळेस 3 पॉइंट्स एकाच लाईन मध्ये 3 किंवा 3 पेक्षा जास्त 3 किंवा 3 पेक्षा जास्त पॉइंट्स जेव्हा एकाच लाईन मध्ये इंटरसेक्ट करत असेल तर ते 3 पॉइंट्स कोणते पॉइंट्स असतात, कोलिनियर पॉइंट्स असतात, राईट. मग आता आपल्याला कोलिनियर पॉइंट्स कळाले. मग आता यामध्ये कोणता पॉइंट बिटवीन पॉइंट येतोय, हे बघा बी, म्हणजे पॉइंट ए अँड सी याचा बिटवीन पॉइंट कोणता आला, बी. पॉइंट बी इज बिटवीन द पॉइंट ए अँड सी. पॉइंट बी इज द बिटवीन ऑफ पॉइंट ए अँड सी. म्हणजे पॉइंट बी हा ए सी चा कसा आलेला आहे, बिटवीन आलेला आहे, मध्ये आलेला आहे. ओके, बर. मग आपल्याला हे पाहिलं. मग याच्यासाठी आपल्याला जर ते पॉइंट कोलिनियर पॉइंट आहे हे कधी डिसाइड करू शकतो आपण, डायग्राम काढून लगेच डिसाइड करता येतं आपल्याला, ठीक आहे. पण आता आपल्याला मेजर दिलेले आहेत, राईट. डिस्टन्स पी आर दिला, डिस्टन्स क्यू पी क्यू दिला, डिस्टन्स क्यू आर दिला. मग त्याच्यावरून आपल्याला डिसाइड करायचं असतं की तो पॉइंट, ते 3 पॉइंट कोलिनियर पॉइंट आहेत की नाही. आता आपल्याला सपोज असं दिलं असेल तर आता लास्ट पॉइंट कोणते आहेत रे, डिस्टन्स एसी. म्हणजे डिस्टन्स एसी हा डिस्टन्स एबी आणि बीसी पेक्षा कसा असेल रे, मोठाच असणार, राईट. डिस्टन्स एसी हा AB आणि BC यांच्या डिस्टन्स पेक्षा कसा असणार आहे, मोठा. मीन्स डिस्टन्स AC जेवढा, डिस्टन्स AC केवढा असेल, डिस्टन्स AC हा डिस्टन्स AB प्लस डिस्टन्स BC एवढा असेल. डिस्टन्स AC म्हणजे AC चा डिस्टन्स हा डिस्टन्स AB आणि डिस्टन्स BC यांच्या ऍडिंग एवढा असेल. आणि जर तो त्यांच्या ऍडिंग एवढा डिस्टन्स AC असेल तरच पॉइंट ABC हे कोलिनियर पॉइंट असू शकतात. आलं लक्षात. हा पॉइंट पहिल्यांदा तुम्हाला समजला पाहिजे, त्यावर आपल्याला एक एक्झाम्पल जे दिलेले आहे ते पाहायचं. ओके, मग आता तुम्हाला पण या ठिकाणी डिस्टन्स ABC च्या ऐवजी काय दिलेत पहा, डिस्टन्स PR, डिस्टन्स PQ, डिस्टन्स QR हे 3 पॉइंट दिलेले आहेत. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला डिस्टन्स, बिगर डिस्टन्स कोणता आहे पहा, सगळ्यात मोठा डिस्टन्स कोणता आहे, डिस्टन्स PQ, राईट. मग डिस्टन्स PQ इज इक्वल सपोज स्क्रीन फ्रॉम फर्स्ट. सगळ्यात मोठा डिस्टन्स कोणता दिलेला आहे तुम्हाला, PQ. तोच पहिल्यांदा डिसाइड करायचा. जो मोठा डिस्टन्स दिलाय तो पहिल्यांदा फ्रॉम फर्स्ट ला लिहा. ओके, आता रिमेनिंग डिस्टन्स कोणते, उर्वरित डिस्टन्स कोणते पहा तुमचे, डिस्टन्स PR आणि डिस्टन्स
क्यू आर. मग त्यांची काय करा, ऍडिंग करा. मग डिस्टन्स पी आर प्लस डिस्टन्स क्यू आर इज इक्वल, डिस्टन्स पी आर इज 7 प्लस डिस्टन्स क्यू आर इज 3. ऍडिंग केली किती आले रे, 10. हा फ्रॉम सेकंड द्या, हा काय करायचं म्हणजे फ्रॉम सेकंड, म्हणजे डिस्टन्स पी आर 7 आणि डिस्टन्स क्यू आर किती दिला 3 ची ऍडिंग केली किती आली रे, 10 आली. बघा बरं डिस्टन्स पी क्यू आणि या दोघांची ऍडिंग सेम आहेत का, आहे. मग या ठिकाणी तुम्ही लिहू शकता फ्रॉम फर्स्ट अँड सेकंड. ऑब्झर्व द फ्रॉम फर्स्ट अँड सेकंड. तुम्ही काय केलं त्याला ऑब्झर्व केले की फ्रॉम फर्स्ट अँड सेकंड आर इक्वल, means distance PQ is equal the distance PR plus distance QR. means आता हे इक्वल आलेले. मग आपल्याला सांगा पॉइंट, म्हणजे लास्ट पॉइंट कोणता आहे, PQ इज बिगर दॅन पॉइंट आहे ना. मग हा PQ चा डिस्टन्स कसा आहे, मोठा, म्हणजे PQ काय आला, लास्ट पॉइंट आला. मीन्स P डॅश R डॅश Q, म्हणजे कोण मध्ये येतो, R पॉइंट हा मध्ये आला. मीन्स पॉइंट R इज बिटवीन द पॉइंट P and Q. मीन्स हे PRQ is collinear point. ओके, PRQ is collinear point. कधी डिसाइड केलं, जेव्हा ते दोन PQ चा डिस्टन्स आणि त्या ऍडिंग ची डिस्टन्स इक्वल आले त्यावेळेस ते collinear point डिसाइड केले, राइट. म्हणजे PRQ हे collinear point आले आणि पॉइंट R is between the point P and point Q. Point R is the between the point P and point Q. म्हणजे पॉइंट R हा बिटवीन आहे, मध्ये आहे. पॉइंट कोणता कोणता, P and point Q. ओके. आता या ठिकाणी आपल्याला सेकंड वन सम पाहायचं आहे. आता सेकंड वन सम मध्ये पहा काय दिलेलं आहे तुम्हाला. सपोज एक सेकंड सम घेतला आपण, डिस्टन्स दिलेला आहे RS is equal 8 and the distance ST is equal 6 and the distance RT is equal 4, right. आता हे सपोज सेकंड एक्झाम्पल दिलेलं आहे 8, 6 and 4. आता यामध्ये पण सेम त्याच मेथडने सॉल्व करायचं तुम्हाला. आता डिसाइड करायचे की यामध्ये हे कोलिनियर पॉइंट्स आहे की नाही ते पण डिसाइड करायचे, आणि जर असेल तर त्या दोन पॉइंट मध्ये बिटवीन पॉइंट कोणता हे पण डिसाइड करायचं आहे. ओके. मग आपण लार्जेस्ट डिस्टन्स मीन्स बिगर डिस्टन्स कोणता आहे पहा, 8. मीन्स फ्रॉम फर्स्ट आला तुमचा R is equal 8 फ्रॉम फर्स्ट. ओके. मग आता हा डिस्टन्स तुमचा RS काय आहे तुमचा, बिगर डिस्टन्स दिसतो 8. आता रिमेनिंग डिस्टन्स कोणते पहा बरं, अदर डिस्टन्स, द डिस्टन्स ऑफ ST प्लस द डिस्टन्स ऑफ RT इज इक्वल. आपण आता त्यांचे काय करून पाहू, ऍडिंग करून पाहू. द डिस्टन्स ST इज 6 प्लस द डिस्टन्स RT इज 4 इज इक्वल किती आला रे, 8. आता ऑब्झर्व करा या ठिकाणी डिस्टन्स PQ इज इक्वल 10 होता आणि त्यांचे रिमेनिंग डिस्टन्सची ऍडिंग 10 होती, है की नाही. मग सेम आलं म्हणून ते कोलिनियर पॉइंट आलं. आता डिसाइड करा, आता ऑब्झर्व करा. आता डिस्टन्स RS 8 आहे आणि डिस्टन्स ST आणि RT ची ऍडिंग किती आलेली, 10 आहे. मग सेम आहेत का, नाही. मीन्स फ्रॉम ऑब्झर्व केल्यानंतर फ्रॉम फर्स्ट अँड सेकंड विल नॉट इक्वल टू डिस्टन्स RS not equal to the distance ST plus the distance R. Means distance RS is not equal to distance ST plus distance RT. म्हणजे RS चा डिस्टन्स हा ST आणि RT च्या ऍडिंग च्या डिस्टन्स एवढा नाही. मीन्स पॉइंट कोणते येणार आहे आता, पॉइंट R T and S are not. आता इथे पाठाने सांगितलं होतं इफ द पॉइंट आर नॉट कोलिनियर स्टेट, सो कोलिनियर आहे की नाही ते डिसाइड करा, सांगा. आर नॉट कोलिनियर पॉइंट, आर नॉट कोलिनियर पॉइंट, राइट.
आता इथे आपण ठरवलं की हे कोलिनियर पॉइंट नाही, आणि जर मग कोलिनियर पॉइंट नसेल तर आपण बिटवीन पॉइंट सांगू शकतो का? नाही. जर कोलिनियर असेल तरच आपण दोन पॉइंटच्या बिटवीन पॉइंट कोणता आहे हे सांगू शकतो. ओके. आता सपोज याला आपण जर वेगळ्या पद्धतीने घेतला, वेगळ्या पद्धतीने म्हणजे समजा असं घेतलं की नाही 8 बिगर नंबर नाहीये, 6 बिगर नंबर आहे असं डिसाइड केलं. ठीक आहे. कोणता बिगर नंबर आहे? 6 डिसाइड केला. ठीक आहे. म्हणजे ST किती आला तुमचा? 6. आता रिमेनिंग साइडचे ऍडिंग करून पहा. रिमेनिंग कोण येतो? मग 8 येतो, मीन्स RS, आणि RT किती येतो? 6. 8 + 6 किती होतात रे? 8 + 4 सॉरी 8 + 4 किती येतात? 12. आणि बिगर डिस्टन्स कोणता मानला तुम्ही? ST म्हणजे 6. 6 आणि 12 इक्वल येतील का? नाही. म्हणजे जर तुम्ही बिगर नंबर 8 च्या ऐवजी 6 जरी घेतला तरी ते कोलिनियर पॉइंट येणार नाही. बिगर नंबर 8 6 च्या ऐवजी 4 जर तुम्ही डिसाइड केला तरी ते कोलिनियर होत नाही. ओके.